नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजची रेसिपी फार इंटरेस्टिंग आहे आणि ती म्हणजे आहे 100% KFC स्टाईल फ्राईड चिकन। तर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं चिकन झालेला आहे। दिसायला एकदम टेक्स्चर एकदम KFC सारखंच आहे आणि चवीला पण KFC पेक्षाही सुंदर असं हे चिकन झालेलं आहे। बघू शकता तुम्ही। तर त्याचा क्रिस्पीनेस तुम्हाला मी इथे दाखवते। एकदम क्रिस्पी आणि परफेक्ट असं हे चिकन झालेलं आहे। आतून पण व्यवस्थित शिजलेलं, परफेक्ट अगदी शिजलेलं असं हे चिकन झालेलं आहे। तुम्ही बघू शकता एकदम ज्यूसी। आपण नेहमी KFC मध्ये जाऊन हे चिकन खातो, पण ते फार महाग पडतं। पण अशा पद्धतीमध्ये जर तुम्ही केलं तर घरच्या घरीच तुम्ही हे चिकन आहे ते एन्जॉय करू शकता। एखादी छोटी मोठी पार्टी असेल किंवा मुलांना अगदी खाण्याची इच्छा झाली असेल तर त्यावेळी तुम्ही हे चिकन करू शकता। एकदम मस्त होतं, चवीला पण तितकंच अप्रतिम लागतं आणि अगदी कमी खर्चामध्ये एकदम घरगुती पद्धतीमध्ये हे चिकन तयार होतं। तर रेसिपी मी तुम्हाला नीट समजावून सांगितलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। तर इथं मी हे 1 किलो चिकन घेतलेलं आहे। चिकन स्वच्छ धुवून मी हे मॅरिनेट करून घेतलेलं आहे। मॅरिनेशनसाठी मी इथं 2 चमचा आलं लसूणची पेस्ट वापरलेली आहे, अर्धा लिंबाचा रस आणि 1 चमचा मीठ। तर हे आधीच अर्धा तासासाठी मॅरिनेट करून घ्यायचं, म्हणजे चिकनची चव जी आहे ती परफेक्ट येते। त्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत। त्याच्यामध्ये अर्धा चमचा ही काळी मिरी पावडर येणार आहे, त्याच्यामुळे ही चिकनची टेस्ट आहे ती खूप छान येते। तुम्ही घरीच पावडर करू शकता। 1 चमचा मी याच्यामध्ये ही बेडगी मिरची पावडर घातली आहे, लाल रंग खूप छान येईल। आणि त्याच्यानंतर मी एक स्पेशल मसाला इथं वापरला आहे, तो म्हणजे पेरी पेरी मसाला। एक पूर्ण पॅकेट मी वापरलेलं आहे, 5 रुपयाचं मिळतं ते। आणि त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये हे मिक्स हब घातलेले आहेत 1 चमचा आणि नंतर मग मी हे छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक 15 मिनिटासाठी हे मी तसंच ठेवून दिलेलं आहे मॅरिनेशनसाठी। तर हे मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपल्याला याच्या बाकीच्या कोटिंगची आपण तयारी करून घेऊया। तर याच्यासाठी पहिली एक कोटिंग करावी लागणार। त्याच्यासाठी मी इथे ही 3 अंडी आहेत ती फोडून घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि नंतर मग याच्यामध्ये मी काळी मिरी पावडर घातलेली आहे पाव चमचा। हे बघा, ह्या दोन्ही गोष्टींमुळे जी कोटिंगची पहिली जी टेस्ट आहे ती चिकनला खूप छान येणार आहे। आणि मी हे छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे। हे बघा, व्यवस्थित छान फेटून घ्यायचं। अंडी छान अगदी फेटून घेतल्यानंतर मग मी याच्यामध्ये पाव कपपेक्षा थोडासा कमी मैदा वापरलेला आहे। तो मैदा याच्यामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे जे पहिलं जे कोटिंग आहे ते मैद्यामुळे खूप छान येईल। तर मैदा याच्यामध्ये मी मस्त असा मिक्स करून घेतलेला आहे। नुसतं अंड वापरण्यापेक्षा मैदा जर वापरला तर पहिलं कोटिंग जे आहे ते चिकनला खूप छान परफेक्ट बसतं। तर मस्त असं हे छान मैदा जो आहे तो अंड्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे। आता याच्यासाठी दुसरं कोटिंग लागणार आहे, त्याची तयारी करूया। तर 1 कप मैदा घेतलेला आहे याच्यामध्ये मी आणि पाव कप कॉर्नफ्लॉवर आणि याच्यामध्ये आता आपल्याला काही मसाले आहेत ते ॲड करायचे आहेत। तर काळी मिरी पावडर पुन्हा पाव चमचा घेतलेली आहे आणि इथं घातलेला आहे मी पेरी पेरी मसाला। तर मगाशी मी हे पूर्ण पॅकेट पेरी पेरी मसाल्याचं वापरलेलं होतं, तर आता मी थोडा ह्याच्यातला पेरी पेरी मसाला वापरलेला आहे। मसाल्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आणि हे कॉर्नफ्लेक्स आहेत, तर पाव कप कॉर्नफ्लेक्स आहे ते थोडे चुरून मी घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये हे बेकिंग पावडर घालायची आहे। ही बघा, बेकिंग सोडा नाही, बेकिंग पावडर घालायची आहे। तर अर्धा चमचा मी इथं बेकिंग पावडर घातलेली आहे। आपण याच्यामध्ये पेरी पेरी मसाला वापरलाय, तर त्याच्याऐवजी तुम्ही लसूण आणि आल्याची पावडर मिळते तर ती पण तुम्ही वापरू शकता। पण पेरी पेरी मसाला एकदम इझिली अवेलेबल आहे आणि त्याची एक मस्त अशी वेगळी टेस्ट येते। त्याच्यामुळेच हे चिकन एक वेगळं आणि खूप छान असं चवीला तयार होतं। एक स्पेशल मसाला आहे या चिकनसाठी हा। तर तुम्ही पेरी पेरी मसाला वापरून सुद्धा हे चिकन करू शकता आणि जिंजर गार्लिकची जी पावडर मिळते तर ती वापरून सुद्धा हे चिकन तुम्ही करू शकता। एक 10 मिनिटं झालेली आहे। चिकनला मसाले व्यवस्थित मॅरिनेट झालेले आहेत। आता अंड्याचं बॅटर आहे ते मी व्यवस्थित पुन्हा एकदा फेटून घेतलेलं आहे। मस्त असा मैदा त्याच्यामध्ये छान अगदी मिक्स होईल आणि हे जे चिकन आहे ते पहिलं आपण अंड्याच्या बॅटरमध्ये बुडवून काढणार आहोत। तर चिकनचा एक लेग पीस मी घेतलेला आहे। हे बघा, मसाले छान अगदी लागलेले आहेत चिकनला आणि आता हे या बॅटरमध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचं चिकन। हे बघा, आपलं पहिलं कोटिंग हे चालू आहे। तर अशी कोटिंग केल्यामुळेच हे चिकन जे आहे त्याला एक व्यवस्थित वरतून असा छान असा क्रिस्पीनेस येतो आणि आतून सुद्धा चिकन हे व्यवस्थित शिजलं जातं। तर पहिलं अंड्याचं कोटिंग करून झाल्यानंतर
त्याला जे एक्सेस अंड्याचं जे बॅटर लागलेलं आहे ते काढून घ्यायचं आणि नंतर मग आपण जे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं हे करून ठेवलेलं आहे बॅटर, तर त्याच्यामध्ये हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. दाबून दाबून छान अगदी हे सगळं जे पीठ आहे ते ह्या चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित दाबून घ्यायचं मस्त एकदम, म्हणजे जेणेकरून चिकनच्या प्रत्येक भागाला हे जे पीठ आहे ते व्यवस्थित लागेल. हे बघा हे कोटिंग आहे ते व्यवस्थित लागल्यानंतर मग मात्र झटकून घ्यायचं आहे सगळ्यात शेवटी, म्हणजे एक्सेस जो मैदा असेल किंवा एक्सेस जे कोटिंग असेल ते निघून जाईल. आणि हे बघा एक मस्त असं व्यवस्थित परफेक्ट कोटिंग झालेलं चिकन आपलं इथं हे तयार झालेलं आहे. तर असेच सगळे चिकनचे पीस मी कोटिंग करून घेतलेले आहेत, पहिले अंड्यामध्ये बुडवून आणि नंतर मग आपल्या मैद्याच्या त्या पिठामध्ये बुडवून. तर आता हे तळण्यासाठी तयार झालेले आहेत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, पण तळताना मात्र गॅसची फ्लेम स्लो करायची आणि नंतर मग हे चिकन आहे ते या तेलामध्ये सोडायचं आहे. चिकन तळताना मात्र खूप काळजी घ्यायची आहे, खूप घाई करून हे तळायचं नाही आहे. तर थोडंसं गरम तेलामध्येच हे सोडायचे आहेत आणि सोडल्यानंतर मग त्या गॅसची फ्लेम स्लो करून आपल्याला स्लो गॅस फ्लेमवरच हे 5 ते 10 मिनिटासाठी व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित तळून घ्यायचे आहे स्लो गॅस फ्लेमवर, नाही तर हे चिकन जे आहे ते आतून कच्चं राहील. त्यामुळे अगदी आरामात आपल्याला हे चिकन आहे ते तळून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. तर जास्त अलटवत पलटवत राहायचं नाही आहे. एक बाजू व्यवस्थित तळून झाल्यानंतर दुसरी बाजू पलटी करायची आणि ती पण व्यवस्थित तळून घ्यायची. पण गॅसची फ्लेम स्लोच ठेवून आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, जेणेकरून आतून चिकन मस्त अगदी शिजेल. तर दोन्ही बाजू ज्या आहेत त्या व्यवस्थित मी या चिकनच्या तळून घेतलेल्या आहेत. हे बघा चिकनचा कलर पण बदललेला आहे आणि एकदम परफेक्ट जसं आपल्याला KFC स्टाईल टेक्स्चर पाहिजे तसं सेम अगदी KFC स्टाईल टेक्स्चर ह्या चिकनला आलेला आहे. दोन्ही बाजूने मी व्यवस्थित असं हे तळून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवल्यामुळे चिकन आतून तर शिजतंच, पण त्याच्याऐवजी त्याचे जे कोटिंग आहे ते पण एकदम आपल्याला क्रिस्पी मिळतं. एकदम क्रिस्पी असं त्याचं आउटर कोटिंग तयार होतं आणि आतून पण चिकन जे आहे ते मस्त एकदम शिजून येतं आणि आपल्याला एक परफेक्ट KFC स्टाईल चिकन मिळतं. तर चिकन जे आहे ते तळून झालेलं आहे. एक 7 ते 8 मिनटं हे चिकनला लागतात तळायला आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं KFC स्टाईल हे चिकन आता तळून झालेलं आहे. त्याचं टेक्स्चर बघा एकदम परफेक्ट आलेलं आहे आणि रंग पण एकदम सेम. आपण जे मसाले वापरलेले आहे त्याच्यामुळे याची चव पण तितकीच सुंदर येते. एकदम चविष्ट असं हे KFC स्टाईल चिकन इथं तयार झालेलं आहे. तर रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा व्हिडिओसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.